सुनगावातील रहिवासी असलेले संतोष पुंडलिक गिरे शरीराने अपंग असून ते व त्यांची पत्नी यांना राहण्यासाठी घर नव्हते. त्यांचा पंतप्रधान आवास योजनेत घरकुल साठी 1 ते 1.5 वर्षापासून घरकुल यादीत नाव समाविष्ट झाले होते, परंतु ते अपंग असल्याने ते घराचे बांधकाम पूर्ण करू शकत नव्हते. ही बाब सामाजिक कार्यकर्ते संजय निमकर्डे, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण धर्मे यांच्या निदर्शनास आली, म्हणून त्यांनी पुढाकार घेऊन घर बांधण्याची जबाबदारी स्वीकारली आणि घर बांधण्याचे पूर्ण नियोजन त्यांनी केले व 9 जुलै रोजी घर बांधणी पूर्णत्वास नेली. या कामी सरपंच विजयाताई पाटील व ग्रामविकास अधिकारी चौधरी साहेब व ग्रामपंचायत कर्मचारी सागर उमाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच घरकुलचे बांधकाम मिस्त्री समाधान गिरी यांनी पूर्ण केले. त्यामुळे एका अपंगाच्या हक्काचे घर पूर्ण झाल्यामुळे गिरे दाम्पत्याकडून आनंद व्यक्त होत आहे. संतोष पुंडलिक गिरे हे अतिशय गरीब दाम्पत्य या गावात राहत असून यांच्या जो या अपंग असून यांच्या जो राहण्यासाठी जागा नव्हती, परंतु यांचे पंतप्रधान आवास योजने अंतर्गत घरकुल या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून निवड झाली. त्यांच्या पाठीशी कोणी नसताना गावातील प्रतिष्ठित नागरिक संजीव निमकर्डे व त्यांचे रिश्तेदार मिस्त्री काम करतात गिरे म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. तसेच कार्यालयीन कामामध्ये आमचे येथील ग्रामसेवक चौधरी साहेब व कर्मचारी सागर उमाळे यांनी भरपूर प्रयत्न केले आणि या अपंग दाम्पत्याचं घर पूर्ण केलं, त्यामुळे सर्व इकडे आनंद व्यक्त होतो. आमचे न्यूज करिता गजानन सोनटक्के, सुनगाव.